हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर अश्विनी रेसिपीज अँड ब्लॉग। आज आपण पाहणार आहोत मांस वड्या। आजची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा। मी इथे कढई गरम होण्यासाठी ठेवलेली आहे। त्यामध्ये टाकत आहे मी 3 पळ्या तेल। तेल गरम झालं की त्यामध्ये लगेच टाकत आहे जिरे आणि मोहरी। जिरे मोहरी तडतडली की त्यामध्ये मी टाकत आहे लसूण। लसूण छान असा लाल झाला की त्यामध्ये टाकत आहे 1 चमचा खोबरं। मी इथे 3 चमचे लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे। तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही वापरू शकतात। आपल्याला वडीमध्ये पण थोडंसं तिखट टाकायचं आहे। तिखट छान असं परतून घ्यायचं। आता मी त्यामध्ये टाकत आहे 1.5 ग्लास पाणी। मी इथे 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि 2 ते 3 चमचे गव्हाचं पीठ, थोडंसं लाल तिखट, चवीपुरतं मीठ आणि पाव चमचा हळद टाकलेली आहे। आपल्याला हे पीठ चपातीप्रमाणेच कणिक मळून घ्यायचे आहे। थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हा उंडा तयार करायचा आहे। थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला चपातीसारखंच असं मळून घ्यायचं आहे। आपण चपातीला जसं कणिक मळतो तशी। पाहू शकता आपली कणिक मळून झालेली आहे। आता इथे मी घेतलेलं आहे खोबरं, छोटी वाटीने 1 वाटी, शेंगदाण्याचा कूट, दोन चमचे काळा मसाला आणि थोडं चवीनुसार मीठ घेतलेलं आहे मी। आता आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे। आपण चपाती करतो सेम तशीच ही पोळी लाटून घ्यायची आहे। यामध्ये आता तिखट, खोबरं आणि शेंगदाण्याचं कूट छान असं मिक्स करायचं आणि थोडं पाणी टाकायचं, 1 चम्मच, आणि ते पूर्ण पोळीला असं आपल्याला पसरून घ्यायचं आहे। त्यावर छान असं लावायचं। तुम्ही पाहू शकता मी पूर्ण पोळीला लावलेला आहे मसाला। आता ते आपल्याला पोळी फोल्ड करत चालायचं। मी तिला अर्ध्या इंचनी कट केलेला आहे चाकूच्या सहाय्याने। दुसरी पोळी ही मी सेम तशीच केलेली आहे। आता मी कट करून घेत आहे।
आता आपल्याला या वड्या मग फोडणी केली ती त्यामध्ये टाकायचं आहे. मी त्यामध्ये थोडासा कूट टाकत आहे शेंगदाण्याचा. फोडणीला छान अशी उकळी आलेली आहे. त्यामध्ये मी आता एक एक करून वडी सोडत आहे. एक उकळी येऊ द्यायची आणि आपल्याला आता कमी गॅसवर या वड्या शिजून घ्यायच्या आहेत. आपल्या वड्या आता शिजलेल्या आहेत. कशी वाटली आजची रेसिपी तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.